नमस्कार, मी अर्चना आरते रुचकर मेजनीवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। आगरी मटण, चिकन, फिश आणि व्हेज हे सगळ्यांनाच आवडतं आणि मला तर खूप आवडतं। आणि माझी मैत्रीण आहे ती आगरी आहे आणि तिने मला या मसाल्याची रेसिपी दिलेली आहे। तर आज मी तुम्हाला तो आगरी मसाला दाखवणार आहे। आगरी मसाल्याकरता आपण 4 प्रकारच्या मिरच्या घेतोय, शंकेश्वरी, काश्मीरी, बेडगी आणि पांडा मिरची। आता घरी करताना हे लोक किलोच्या हिशोबात करतात, पण मी तुम्हाला अगदी साधारण 50 ग्रॅम मिरची घेऊन कशी करायची ते दाखवणार आहे। तर आपण घेऊया 4 प्रकारच्या मिरच्या। आणि आता ह्या आपण छानपैकी भाजून घेणार आहोत। 5 मिनिट आपल्याला लागणार आहेत, त्यामुळे वाट बघायची आहे। या मिरच्या भाजून झालेल्या आहेत। आता आपण हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया। आणि आता इकडे जो मसाला घेतलेला आहे म्हणजे अख्खा खडा मसाला तो आपण भाजून घेणार आहोत। गॅस कमी करायचा आहे। आपण इथे घेऊया 3 तमालपत्र, 1 जायपत्री, 3 हिरव्या वेलच्या घ्यायच्यात आणि त्या पण सालासकट घ्यायच्यात। त्यानंतर 1 टीस्पून राई, धणे 3 टेबलस्पून, शहाजिरं 1 टेबलस्पून, लवंगा 10 ते 12, नागकेशर घेतले आपण 1 टीस्पून घेऊया, दगडफूल 1 टेबलस्पून, जिरं 1 टेबलस्पून, 6 इंच दालचिनी, 10 ते 12 काळी मिरी आणि इथे तिरफळं घेतलेली आहेत। आतमधल्या बिया नाही घ्यायच्यात, नुसती तिरफळं घ्यायची आहेत। आपण एक 10 ते 12 निवडून घेऊया। आणि आता हे असं सगळं छानपैकी भाजून घ्यायचं आहे। ह्यात सगळा गरम मसाला आहे, धणे आहे, जिरं पण आहे, काळी मिरी पण आहे आणि राई पण आहे। धण्याचा रंग बदलला की आपण गॅस बंद करणार आहोत आणि मग मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत। तर ह्याला पण 5 मिनिटं लागणार आपल्याला। 5 मिनिटं झालेली आहेत। धण्याचा रंगही बदललेला आहे। गॅस बंद करूया आणि आता आपण घेऊया मिक्सरचं भांडं। त्यात ह्या पहिल्या सगळ्या मिरच्या घालूया। आधी थोड्या घालूया, वाटून घेऊ आणि पुन्हा थोड्या घालूया, कारण एकाच वेळेला सगळं ते मिक्सरमध्ये राहणार नाहीये। आता उरलेल्या मिरच्या घालूया। पुन्हा वाटून घेऊया। आता आपण दुसरा जो मसाला आहे तो ह्यात घालूया आणि आता सगळा मसाला छानपैकी बारीक होईपर्यंत वाटायचा आहे। तुम्ही जास्त प्रमाणात केला तर तुम्ही मसाल्याच्या गिरणीत जाऊन पण वाटू शकता। बघूया झालंय का? छानपैकी असा मस्त बारीक झालेला आहे। आता आपण हा काढून घेऊया। मस्त सुगंध येतोय। तर आपला आगरी मसाला तयार झालेला आहे। इतका मस्त सुगंध सुटलेला आहे, म्हणजे हा मसाला तुम्ही ताजा करू शकता। एकदम किलोचा करू नका। आणि चिकन नंतर तुमचं मटण, मासे, व्हेज मस्त जेवण तुमचं होणार आहे। त्यामुळे हा करायचं आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे। आणि विजेता आहेत या आठवड्याचे माझी रुचकर मेजवानी कॉन्टेस्टचे इन्ग्रेडियंट्स आहेत पोहे, पनीर, कांदा, लाल मिरची पूड आणि कोथिंबीर।